वाकरे गुरुजी कृपया मंदिरात यायचं आहे. वाकरे गुरुजी समस्त ग्रामस्थांना आणि पंचायतनातील पंचकोशीतील सर्व सिंगाळी पाहुणे सगळ्या भाविकांनी विनंती आहे, कृपया मंदिराचे प्रवेशद्वार खुले ठेवायचे आहे. कृपया प्रवेशद्वारावर कोणी उभे राहू नये. येणाऱ्या भाविकांना देवदेवताला जाण्या येण्यास मंदिराचे प्रवेशद्वार मोकळे ठेवायचे आहे. मी जे प्रवेशद्वार उभे आहेत त्यांना एक विनंती करतो की मंदिराचा प्रवेशद्वार मोकळा ठेवायचा आहे. जी मंडळी प्रवेशद्वारावर उभी आहे कृपया त्यांनी मागे येऊन उभं राहायचं आहे. मूर्ती प्रतिष्ठापनेच्या मुहूर्तासाठी
आपल्या सर्व भावी भक्तांचं स्वागत आहे. सर्व मानकरी ग्रामस्थ त्याप्रमाणे शिंदळे पाहुणे जे उपस्थित आहेत आणि यजमान म्हणजे सर्वांना विनंती आहे. आता कलशारोहणाचा कार्यक्रम आणि मूर्ती प्रतिष्ठापनेचा मुहूर्त होणार आहे. तर सर्व भाविक भक्तांनी सभामंडळामध्ये उपस्थित राहायचं आहे. आपापसात थोडी बोलायचं आहे. आणि आता इथे सगळे ग्रामस्थ मानकरी शिंदळे उभे राहून संचारपुरी उभे राहून सर्व देवतांना सांगण्यात येतील, बोलणं करतील आणि संचार उभे करतील. आणि त्याच्यानंतर शिखर कलश जे बसवायचे आहे ते हातामध्ये घेऊन ढोल वाजव करून ताशाच्या गजरामध्ये मंदिराला प्रदक्षिणा करतील आणि कलशारोहण करतील. कलशारोहण झाल्यानंतर मूर्तींवर मानकरी शिंदळे आणि त्याचप्रमाणे देवसूत्र म्हणजे वारी उभी राहतात ते देव आणि यजमान उभय आणि ब्राह्मण यांच्या सहकार्याने मूर्तींवर 5 मंगळाष्टक म्हणून मंत्र म्हणून मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाईल. काही जणांच्या मनामध्ये शंका आहे की काल रात्री मूर्ती बसवल्या गेल्या तर मूर्ती प्रतिष्ठापना झाली का असा प्रश्न मला काही जणांना विचारलेला आहे. शास्त्राला अनुसरून जे काय मार्गदर्शन देवीने केलेलं आहे त्याप्रमाणे हा कार्यक्रम चालू आहे. बऱ्याच जणांच्या शंका आहेत की काल मूर्ती कशा काय बसवल्या, तर मी तुम्हाला सगळ्यांना कळावं म्हणून सांगतो. प्रत्येकाला वेगवेगळं सांगितलेलंच आहे. मूर्ती काल ह्या बसवल्या गेलेल्या आहेत. त्याला मूर्ती प्रतिष्ठापना असं म्हणत नाही, कारण ते बसवत असताना काहीही मंत्र म्हटले गेलेले नाही. त्याच्यामुळे मूर्ती जरी जाग्यावर बसवलेल्या असल्या तरी काही वेळा मूर्ती नीट लागावी. म्हणजे आता आपण लावलेली मूर्ती वर्षोनुवर्ष आपल्या पूर्वजांनी लावलेली मूर्ती आम्ही आजपर्यंत बघितली तशी घट्ट आणि व्यवस्थित राहावी ह्या दृष्टीने काल संचारवाड्यांचा कार्यक्रम जो असतो तो लगेच 5 मिनिटात होत नाही. मुहूर्त प्रतिष्ठापना ही 5 मंगळाष्टक म्हणून ब्राह्मण जे मंत्र म्हणतात त्यावेळीच मूर्ती प्रतिष्ठापना होते. नुसती मूर्ती जाग्यावर घेऊन ठेवली आणि बसवली म्हणजे मूर्ती प्रतिष्ठापना होत नाही. आणि असं होत असेल तर आम्ही 4 दिवस यज्ञ यागाने कशासाठी केलं, तुम्ही सुद्धा तुमच्या गावकरी मानकरी धरून करू शकला असता, पण तसं नाही आहे. की सर्व शास्त्रानुसार आणि देवीच्या कौल मार्गाने हा कार्यक्रम चालू आहे. तरी मनामध्ये कोणाच्या शंका असेल तर ती शंका करण्याचं कारण नाही. आणि मानकरी शिंदळे यजमान देवता कुडी आणि ब्राह्मण यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्येच मुहूर्त होत आहे. त्यामुळे कोणाला तिथे उपस्थित केलं नाही असं म्हणण्याचं कारण नाही. दुसरी गोष्ट की इथे आता उपस्थित असलेले किमान 200-300 लोक जमा आहेत. सर्वांना मूर्तीच्या जवळ जाणं आणि सर्वांनी मूर्तीला प्रतिष्ठापनेच्या अक्षता घालणं शक्य होत नाही. म्हणून आपण गावातले यजमान नेमलेले आहेत. 3 गावाचे यजमान, देवीचे उजवे डावे मानकरी बहुमानी, त्याचप्रमाणे संचारपुरी अशी आम्ही नेमलेली माणसं जी गावाची असतात ती प्रतिनिधीभूत म्हणजे सगळ्यांच्या वतीने हे काम करत असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने मी काम केलं नाही, मला अक्षर आला नाही, मूर्ती प्रतिष्ठापना झाली नाही असं काही मनामध्ये आणण्याचं गरज नाही. सगळे कार्यक्रम देवीच्या ठेवण्यानुसार 5 दिवस व्यवस्थित कार्यक्रम चालू आहे. आता शेवटचा हा चांगला आनंदाचा क्षण आहे. आम्ही प्रत्येक वर्ष याच्यासाठी नवीन मूर्ती नवीन देऊळ हे करण्यासाठी आतुर झालेला आहोत. तो हा क्षण आहे, हा जवळ आलेला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातला हा एक मोठा क्षण असतो. गावाच्या प्रतिष्ठापना होणं मंडळी आहे त्यांनी सुद्धा ह्या प्रतिष्ठापनेचा दिवस आधीचा बघितलेला नाहीये, तर त्यांच्या आयुष्यात सुद्धा हा बघायला मिळतो. हा अलौकिक कार्यक्रम आहे. हा आपल्याला बघता आला पाहिजे आणि आपण बघतो याचे आपण साक्षीदार आहोत. आपण पुण्यवान आहोत की गावच्या देवीची मूर्ती प्रतिष्ठापना आमच्या डोळ्यात इथं बघितली जाते. आपण सगळे पुण्यवान आहोत. हा कार्यक्रम आपल्याला चांगल्या रीतीने आजपर्यंत संपन्न झालेला आहे. देवगुडी त्याचप्रमाणे संचार ग्रामस्थ मानकरी शिंदळे या सगळ्यांनी उत्तम प्रकारे सहकार्य करून आज हा यज्ञयागादी 4 दिवसाचा कार्यक्रम आहे. उत्तम नियोजनात झालेला आहे. चांगल्या प्रकारचं सहकार्य ब्राह्मणांना त्या गावकरी लोकांनी मानकऱ्यांनी ग्रामस्थांनी शिक्षकांनी सगळ्यांनी उत्तम प्रकारे साथ दिलेली आहे. आणि आजपर्यंत हा कार्यक्रम उत्तम प्रकारे होत आहे. आम्हाला आनंद आहे की ब्राह्मणांना सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य करणं. कारण आजच्या आम्ही शहरात जाणारे लोक आम्हाला 4 लाकडं दिसणं सुद्धा कठीण आहे. तुम्ही इथे गाडी 2-2 गाड्या लाकडं आणली सुविधा खूप म्हणजे उत्तम प्रकारे तुम्ही जय्यत तयार केली. उत्तम प्रकारे सहकार्य केलं. 4 दिवसाचा कार्यक्रम आम्हाला सुद्धा आनंद झाला. उत्तम कार्यक्रम झालेला आहे. तर आता आपण कलशारोहणाचा जो प्रसंग आहे तो कार्यक्रम आपण करणार आहोत. आणि कलशारोहण
आधी होतं आणि नंतर मूर्ती प्रतिष्ठापना केली जाते, ह्याला सुद्धा एक शास्त्राधार आहे. काल मूर्त्या आणि नुसत्या बसवलेल्या आहेत. काही जण म्हणतात ती बसवली म्हणजे प्रतिष्ठापना झाली नाही. देऊळ पूर्ण झालं याचा अर्थ काय असतो की देवळाचा जो कळस बसवलेला आहे, हा कळस बसवला की देऊळ मंदिर पूर्ण झालं असं समजलं जातं शास्त्रानुसार. आणि देऊळ पूर्ण झालं की त्या पूर्ण झालेल्या देवळाला मूर्ती प्रतिष्ठापना करायची असा निर्णय आहे. त्याच्यामुळे आधी कलश बसवला जाणार आहे आणि नंतर मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे. पूर्ण देऊळ झाल्याशिवाय आपण देऊळ कसा आतमध्ये बसवणार? आणि त्याच्यानंतर काही देवळांचं काम चालू आहे, तर ते काही जण अशी शंका काढतील मग ते देऊळ पूर्ण झालेलं नाही तर मग हे देऊळ तुम्ही बसवणार. तर प्रधान देवता ही प्रधान मानली जाते, म्हणजे सगळ्या गावाची मर्यादा ही सातेरी असल्यामुळे मुख्य देवता ही सातेरी आहे. बाकीचं काम ज्या ज्यावेळी होईल त्या त्यावेळी केलं जाणार. आणि नंतर सुद्धा काम काही झालं तर मनामध्ये शंका येते मग परत वारंवार असं काय काम झालं. म्हणजे सातेरीची मूर्ती ज्यावेळी पूर्ण जर बसवलेली आहे त्याच्यानंतर आपण देवळात काहीच काम केलेलं नाही असं कधी होत नाही. आजची प्रतिष्ठापना ही किती वर्षांनी झाली आहे, म्हणजे आम्ही मध्ये काय केलं नाही का? प्रत्येक वेळी जे अपराध आपल्याकडून होत असतात, अशुचित्व निर्माण होत असतं, तर त्याच्यासाठी ब्राह्मण भोजन, पंचगव्य स्वीकारणं, एकादशनी करणं आणि आता लघुरुद्र करणं, महारुद्र करणं असे काही अनुष्ठान आहे, संप्रोक्षण विधी आहे. तर ते बाकीचं काम झाल्यानंतर संप्रोक्षण विधी वगैरे ब्राह्मणांना करून घेणार आहे. ती सुद्धा शंका करण्याचं कारण नाही. आता लगेच देवपुरीला मानकऱ्याने हाक मारायची आहे आणि संचार आले की यजमान पत्नीची एक आरती घ्यायची आहे आणि जे जे कलश बसवायचे आहेत ते यजमान मंडळी घेतील, संचार त्यांना हुकूम करतील आणि त्यांच्या सर्वे वाजवायचे वाजत मंदिराला एक प्रदक्षिणा करतील आणि नंतर कलश बसवणारे त्या तुमच्या क्रेनमध्ये बसून मंदिरावर बसवतील. 5 मंगळाष्टक झाली की कलशारोहणाचा कार्यक्रम संपला की लगेचच खाली यायचं आहे सगळ्या मंडळींनी आणि मंदिराच्या समोर उभं राहायचं. नंतर त्या मंदिरामध्ये मंदिर म्हणून त्या मंदिराच्या देवतांची प्रतिष्ठापना होणार आहे. सहकार्य धन्यवाद. आभार. धन्यवाद गुरुजी. आज तुम्ही लाख मुलांचे जे बोल तुम्ही सांगितले ते समस्त ग्रामस्थांना आणि पंचकोशीतील पाहुणे सिंगाऱ्यांना यांना मिळालेले आहेत, त्याबद्दल मी तुमचे आभारी आहोत. त्याचप्रमाणे मी ग्रामस्थांना आणि इतर पाहुण्यांना एक विनंती करू इच्छितो, कारण आता अंदाज पुढे ज्यावेळी सामील होतील त्यावेळी ते गाभाऱ्यामध्ये देवीच्या चरणी जातील, पण त्याबरोबर घुडून कोणाची नसणार आहे. फक्त आतमध्ये एंट्री शिफ्ट आहे. मगाचे जाते यांना आतमध्ये एंट्री असणार आहे. फोटोग्राफर यांना फक्त शूटिंगसाठी अलाउड आहे. बाकीचे सर्व मंडळींना बाहेर यायचं आहे. आतमध्ये गर्दी नको आहे, कारण आतमध्ये कुळाची माळ आहे, कलश आहे, तत्वांचे, ज्यामुळे कुठेतरी पाय आपला हात जोड लागून त्याचा विपरीत परिणाम होऊ नये याच्यासाठी माझी एक तुम्हाला नम्र हात जोडून नम्र विनंती आहे. कृपया या कार्यक्रमासाठी आपण सहकार्य करावं ही माझी नम्र विनंती. एवढे सांगून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय आजमध्ये कोणा घेता का म्हणजे माझं राग वाढणार नाही
तरी पण कृपया आपल्याला सहकार्य करावं. आपण ही माझी नम्र विनंती आहे. बघा आपल्या गावातील सांगून सुद्धा समजत नाही खाली बसता गावातील मंडळी, कारण पैसे पावणे खाली बसलेले आहेत आणि गावातील कुठेतरी तुमचा अभिमान स्वाभिमान असेल तर संध्याकाळी बघूया हा कार्यक्रम कसा संपन्न होईल, हे चांगल्या पद्धतीत होईल हे बघूया. धन्यवाद. तुमच्याकडे बरोबर आहे. भाजी तू भाजी तू इकडे ये कृपया सगळ्यांनी शांत राहायचं आहे. कृपया सगळ्यांनी शांतता पाळायची आहे. अजूनही कोण प्रवेशद्वार उभं असेल तर कृपया त्याने मागे बसून घ्यायचं आहे. कृपया मंदिराचे प्रवेशद्वार मोकळे ठेवा. पाणी मी देतो पाच
क्षमा सुखरूप नाही असं काय केलं आज माझा व्याज नाही तो आज त्या वाचा तो आज शब्द दोन से शब्द तो भी नहीं ना अरे सावध तुझे आशील जगारी दिले असं ना आज आम्ही 12 आहे असून राजी असं ऐकलं क्षमा माघाचो गेलो आणि त्यांनी ऐकलं इतर श्रेय सुकृता होती ग्राम होई अशी नाही असो दोन माघाचे दोन ते गांधी यांनी आज जाऊचा आणि खडस देवीच्या मस्तकात काय त्यामुळे काय म्हणतो आहे हे घाला होते आज 12 राठी एक
काय काय नाही कोण नाही आतमध्ये देवीकडे हो ना. त्यांच्याने त्या अंधारपुरीसह उपस्थित राहायचं आहे. कुंभार मर्यादेचे शिंगाडे, त्याचप्रमाणे सार्वजनिक मर्यादेचे शिंगाडे, पुराची मर्यादेचे शिंगाडे आणि परमेचे शिंगाडे यांनी परवानाबरोबर जायचे आणि महिला किंवा
आज दिसतो असा काय आज गेलो का माग चालू झालो हातीला लक्षात मी काय गडबडू एका सुद्धा त्याच्या मायेचा शब्द घेऊन ये आज आम्ही आज सांगलोय म्हणा आज जाता असा मायाचा आज एका सुद्धा वाट मोकळी करून जाऊ लागता वाट मोकळी सत्पुरुषा आज विलंब करू नको आज जो काय आज शब्दाचा ओ कुळाचा वापरून तुझ्या मागे आला
एका साईडला उभं करून घ्यायचं आहे. गावातील ग्रामस्थांनी जातीनिशी लक्ष ठेवून कृपया आलेल्या सहकार्याला भाविकांना एका साईडला उभं करून ज्यानेकरून हा सोहळा सगळ्यांना अनुभवता येईल. पुढच्या ठिकाणी गर्दी होणार नाही, वाटा अडवणार नाही याची जरा सगळ्यांनी दक्षता घ्या. गावातील युवक मंडळाला विनंती आहे, कृपया मागे क्रेन आहे तिथे कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही याची जरा दक्षता घ्यायची आहे. ग्रामस्थांना एका बाजूला उतरून घ्यायचं आहे. क्रेन ऑपरेटरच्या अडचण निर्माण होता कामा नये याची जरा लक्ष घ्यायचं आहे. युवा मंडळाला एक विनंती आहे. मंडपात लावणी सुरू झालेली आहे. तर आजूबाजूला वेगळं असेल तर त्यांनी हृदयासमोर मंडप घेऊन बसायचं आहे. वाटेत कोणीही बसू नये. कृपया विनंती आहे, वाटेत कोणीही बसू नये.
त्याचप्रमाणे शिरवळ कोणाळ या भावबंधाने पण आपल्या वरची बॅटरी झाली. कलाशाला हात लावायचा. चालू आहे तुझेच फोन चालू आहे. गोपाळ अनुगावात पाटेगाव यांच्या हलवडीतून यायचं आहे. त्याचप्रमाणे 4 वाजता या 4 वाजतातील समोर यायचं आहे. शिरवळ कोणाळचे टीम आहे. महामर्यादा आहे. त्या महामर्यादेप्रमाणे त्यांनी यायचं आहे आणि तो कलाश्रवांना स्पर्श करायचा आहे आणि पुढील या पंचायतनातील जे गावचे आहेत किंवा अंगार आहेत त्यांच्या समवेत ते उभं करायचं आहे. हा मागा मर्यादित कार्यक्रम संपूर्ण होताना आपल्या सर्व पाहुणे अर्थात चिंताळे तसेच भाऊबंद आणि समस्त ग्रामस्थांच्या मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो आणि इथेच आमचं धन्यवाद. उचलून जेव्हा नंतर चिडायला आता कोण बरोबर घ्या. सालाचे 2 दांडे नीतीचो आणि गुरु मागा हे आज सगळ्यांनी खाली बसून घ्यावे. आता घरचे सगळे त्याचप्रमाणे मी समस्त ग्रामस्थ नाही महिला वर्ग आणि पुरुष वर्गाला सुद्धा
नका, तुम्हाला पण संधी मिळणार आहे. काय तर ते शेण्याला हात लावून जरी आलात तरी तुम्ही पावन झालात असं समजलं जाईल. धन्यवाद. कृपया बाकीच्या विनंती आहे की मागे बसून घ्यायचं आहे. शनिवारी मार्गाने करून बाकी सगळ्यांनी कृपया खाली बसून घ्यायचं आहे. मुहूर्तावर जाणं गरजेचं आहे. तत्वा चढ होई देवी इतर कार्यक्रम भेट करण्यास तत्व इन्व्हॉल्व करतात आणि तुम्ही भेटायला दशरथ कवच पुढे आजूबाजूला असतो तो त्यांनी काउंटरकडे संपर्क साधायचा आहे. दशरथ कवच
अजून येऊ माणूस नितकऱ्या घ्या नितकऱ्या घेऊ नये नितकरी बाकीच्याने हात लावा बाकी आमदार कुठे हात लावा पार्वती पते हर पार्वती पते हर महादेव पार्वती पते हर महादेव जय घोष करा हे हरिनामाचो जय घोष करा पार्वती पते हर महादेव पार्वती पते हर पार्वती पते हर
गेट ओपन जाता गेट ओपन जाता हां हां आज मी काय घालणार हां हो येतोय पार्वती पते हरे पार्वती पते चालो टाइम घालू नका पार्वती पते वरती पकड पार्वती पते पार्वती पते हरे ग्रेट आहोत पुरा कोण धावपत नाही पार्वती पते हार बिहार पार्वती पते पार्वती पते हल्दी हल्दी हा निसर्गाची मला होय होय निसर्गाची झंडो घे झंडो ह्याका बांधताल्यात तो झेंडो ह्याका बांधताल्यात काय विचार होय हाती घाली हे काठी बांधाचा प्रवचन होय होय राव बाबू पिशवी घे
पार्वती पते पार्वती पते
असे हात शब्द हात काढू नको. आज जो काय हाडाचा आहे, आज जो माग मिळून न्यायाचा आहे, आज जो काय रीतिरिवाजात देवतेच्या तत्वात जो काय आज कलश सोनेरी आज किरणाने जो काय आपलं आज तिनं चढवून घेतलो. आज त्याच्या पुढल्या आज कार्यक्रमासाठी आज तिच्याकडून सुद्धा आज ती जशी वाणी सोडी त्या पद्धतीत आज पुरोहिताच्या सांगण्यात आज पुढलो आज मार्ग आज असा तो आज चांगल्या प्रकारे आज गोपाळां सुद्धा बघतो असा हा तिला लक्षात. त्याच्यामुळे ते उलट सुलट तत्वांकडे कोणी शब्द काढू नको. आज त्यांची सुद्धा तितकीच जबाबदारी असा आणि त्या जबाबदारीशिवाय हा आज सोनेरी किरणाचा जो काय घाट घातलो तो आज सोनेरी तत्वाने चढवून दिलो असा माग असा तो आज राहण्यापोराचो आशीर्वादात सुद्धा ते आपली शब्द तिथी आज ह्या पुढलो माग असा तो माया आपला काम करता आणि पुरोहित आपल्या आज पावलाक पाऊल घालून मायेच्या हा शब्दात साथ देऊन जातात. आज त्यांना पुढलो सुद्धा शब्द घेऊ नये हा तिला लक्षात. उलट तत्व कोणी उलट शब्द करू नको. आज माझं इतकं तुमचा शब्द माझ्या 3 जन्माच्या तत्वांनी परत आज जागृत करणे ही माया हा एक असो हा काय करू हा जो कार्यक्रम असा तो सगळ्यांनी हे तत्व अरे पाणी घे जरा आता पाणी घे पाणी आणि आनंद घ्या आशीर्वाद हाडीवर पटतो पाणी तीच तर नाही तेव्हा पाणी समोर थांबले तो मग मंदिरामधील तत्व आता थोड्या टायमात पुरोहितांच्या हस्ते संपन्न होणार आहे. जेणेकरून मंत्र जाप हे एकीच ठिकाणी बसून म्हटले जातील आणि त्याच्या देवतांना तत्व चढवले जाईल. जेणेकरून ही तत्व मंत्र जाप आहेत ते त्या पुरोहितापर्यंत पोहोचून बघण्यासाठी तुमचा आवाज जरा कमी होईल. आवाज कोणी शांतता बाळगावी ही नम्र आहे. कृपया शांतता बाळगा आणि ज्याला
माझी हात जोडून विनंती आहे, कृपया तुम्ही जेवढं सहकार्य कराल तेवढा कार्यक्रम लवकर संपन्न होईल, लग्नापेक्षा तो अजून थोडा विलंब होईल आणि आपल्याला भोजनाचा महाप्रसादाचा जो आस्वाद आहे त्याला पण विलंब होईल, याची जरा कृपया नोंद घ्यावी. एवढंच बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. परत एकदा मी सांगतो, जरा शांतता बाळगा, कृपया शांतता बाळगा, कारण प्रत्येकाचं एक एक शब्द म्हणजे किती आवाज येते बघा, चालू झाले. बाहेरचं पाणी आता बंद ठेवा. बाहेरचं पाणी बंद ठेवा. सुरेश असं बसणार मला दिसेल. आता देवळातल्या देवतांचे कलश आहे ते त्या ठिकाणी नेत आहेत. दांडेकरांचे कलश, तत्व कलश जे ठेवलेले आहेत ते दांडेकरांच्या भाषणाकडे दांडेकरांच्या ठेवायचे आहे. जाग्यावर बसले असतील ज्या ब्राह्मणांना तत्वज्ञानाची जबाबदारी दिली ते ब्राह्मण सांगितलेल्या जागेवर पोहोचले की नाही, जरा सूचना पाठवून द्यावी. सगळे तयार असतील. काम करायचं फटाफट नाही
हातोदक सगळ्या कलशा उत्तर पाठवून दिलं तिकडे तिकडे पाणी घेऊन घ्या मुख्य फक्त तो विन्यास करायचा बाकीची हो माहिती आणि हो 8 हो 8 इकडचे राहिले ना सगळीकडची ना सगळी तत्वाच्या ताब्यात त्या त्या देवांकडे गेल्यानंतर गुरुजीचं नाव सांगा लिंगाची मी गर्दी लागते सर ती तत्व जाऊन आली मग काय काय सांगा सगळीकडे पोहोचले म्हणून आधी तुम्ही बघा चेक करा मग ते सुरुवात करतील तुमच्या बघा सूचना जरा कमी करू एकदा भटजींचा आवाज सुरू झालो काय म्हणजे आमका ऐकू येणार नाही आणि काय त्यांचाही दोष नाही सगळी एकत्र उत्साह असता सगळ्यांना बंद केला पाणी बंद केला असं काय समजा तुळशी घडला ह्या करून लिंगाच्या सगळ्या गोष्टींना 8 दिवस गेले काय म्हणतो
दिवशी एक व्यक्ती माझ्याशी बोलायची बंद झाली. काय म्हणजे वाद नाही झाला, पण काहीच न करता यावेळी माणूस बोलायचा बंद होऊन काय असेल ते माझ्या समजून नाही, कारण समोरचा माणूस तो अक्षरशः रेल्वेत बसलो आणि मला सकाळी मेसेज गुड मॉर्निंग काहीतरी आहे असं नको राहिले. त्याच्यानंतर आता ते सगळं सुरळीत झालं आहे ना, सगळं व्यवस्थित घरात त्यांची सगळे ओपन आहे इकडे या देवळात चला. इंग्रजी जवळ पोचायचे. हो हे लावलेलं आहे, गोष्टी करू नको, गोष्टी करणार. दोन बसलेत ते काय काय सुट्ट्या द्या, एका देवाला दोन चढवणार की कसं काय? मला प्रसाद सांगितलेलं प्रत्येक जसं तो बोलणार तसं इथं पोच बाकी सगळी काय करायचे. दुसरा ब्राह्मण तोपर्यंत काय करणार असं विचार. दुसरा ब्राह्मण काय करणार आणि एक मी तत्व चालू असताना करणार हे एकदम सगळे करणार. तुझं काय ठरलंय प्रयोग का ब्राह्मणी यजमान आहे जाणून घ्यायचं प्रश्न आहे. हा हा बरोबर ह्याची 10 झाली की तू एकदा जाणार. गेलो ना त्यावेळी घराकडे फोन केला आम्ही इकडे पोहोचलोय. गिरनारला यायचा विचार आहे.
जगनिष्ठोमाय नमः ओम चातुर्मास्येभ्यो नमः ओम सौत्रामण्ये नमः ओम वश्वेष्ठिभ्यो नमः ओम दर्शाय नमः ओम पौर्णमासाय नमः ओम सर्वेष्ठिभ्यो नमः ओम स्वाहाकाराय नमः ओम वषट्काराय नमः ओम पंचमायुधेभ्यो नमः ओम आहवनीयाय नमः ओम दक्षिणावनये नमः ओम कामवर्यावनये नमः ओम वेद्यै नमः ओम प्रवर्ग्याय नमः ओम सवनेभ्यो नमः ओम विद्मेभ्यो नमः ओम दर्भेभ्यो नमः ओम जातवेदसे सुनाम सोमनादीयतो निरतान्विता सनाकर्षति पुराणि विश्वानादेव सिन्धुं दुर्गाख्यते मन्दरदेवेन स्वामिनी ओम धर्माय नमः ओम ज्ञानाय नमः ओम वैराग्याय नमः ओम दण्डाय नमः ओम शक्तये नमः ओम शूलाय नमः ओम खड्गाय नमः ओम पाशाय नमः ओम अंकुशाय नमः ओम ध्वजाय नमः ओम चक्राय नमः ओम पद्माय नमः ओम शक्त्यै नमः ओम सरस्वत्यै नमः ओम रत्यै नमः ओम वैद्यै नमः ओम कीर्त्यै नमः ओम शान्त्यै नमः ओम पुष्यै नमः ओम तुष्ट्यै नमः ओम जातवेदसे अपवर्णमन्त्रगुं शरणन्यः ओम जातवेदसे सुनवाम सोमनादीयतो निरभातिवेदाः सनापर्षपति दुर्गाणि विश्वानादेव सिन्धुं दुर्गाख्यते तदयाय नमः ओम जातवेदसे सुनवाम सोमनादीयतो निरभातिवेदाः सनापर्षपति दुर्गाणि विश्वानादेव सिन्धुं दुर्गाख्यते शिरसे नमः ओम जातवेदसे सुनवाम सोमनादीयतो निरभातिवेदाः सनापर्षपति दुर्गाणि विश्वानादेव सिन्धुं दुर्गाख्यते शिखायै वषट् ओम जातवेदसे सुनवाम सोमनादीयतो निरभातिवेदाः सनापर्षपति दुर्गाणि विश्वानादेव सिन्धुं दुर्गाख्यते कवचाय ओम जातवेदसे सुनवाम सोमनादीयतो निरभातिवेदाः सनापर्षपति दुर्गाणि विश्वानादेव सिन्धुं दुर्गाख्यते नेत्रत्रयाय वषट् ओम जातवेदसे सुनवाम सोमनादीयतो निरभातिवेदाः सनापर्षपति दुर्गाणि विश्वानादेव सिन्धुं दुर्गाख्यते अस्त्राय भट्ट ओम श्रीवत्साय नमः ओम कौस्तुभाय नमः ओम वनमालायै नमः ओम प्राणाय नमः ओम अपानाय नमः ओम व्यानाय नमः ओम उदानाय नमः ओम समानाय नमः ओम मोक्षाय नमः
गिरिजाधिपतये विष्णवे नमः ओम शिवाय नमः ओम शिवदत्ताधिपतये शिवाय नमः ओम अप्तत्वाय नमः ओम तेजस्तत्वाय नमः ओम वायुतत्वाय नमः ओम आकाशतत्वाय नमः ओम गन्धतत्वाय नमः ओम रसतत्वाय नमः ओम रूपतत्वाय नमः ओम स्पर्शतत्वाय नमः ओम शब्दतत्वाय नमः ओम घ्राणतत्वाय नमः ओम जिह्वातत्वाय नमः ओम चक्षुस्तत्वाय नमः ओम वाक्तत्वाय नमः ओम श्रोत्रतत्वाय नमः ओम वायुतत्वाय नमः ओम उपस्थतत्वाय नमः ओम रसतत्वाय नमः ओम पादतत्वाय नमः ओम वाक्तत्वाय नमः ओम मनस्तत्वाय नमः ओम बुद्धितत्वाय नमः ओम अहंकारतत्वाय नमः ओम सत्वाय नमः ओम रजसे नमः ओम तमसे नमः ओम पुरुषतत्वाय नमः ओम रागतत्वाय नमः ओम विज्ञानतत्वाय नमः ओम नीतितत्वाय नमः ओम तर्ककलातत्वाय नमः ओम मायातत्वाय नमः ओम ईश्वरतत्वाय नमः ओम सदाशिवतत्वाय नमः ओम सत्यतत्वाय नमः ओम शिवतत्वाय नमः ओम तदजाय नमः ओम विष्णवे नमः ओम ब्रह्मणे नमः ओम ध्रुवाय नमः ओम चक्रे नमः ओम शंभवे नमः ओम विज्ञानाय नमः ओम सावित्राय नमः ओम चक्ररूपाय नमः ओम पिंगलास्त्राय नमः ओम सहस्रकोटिरटभूतसहस्राक्षसहस्रमावसरोमं नन्दवन्दे ओम मुरुडेवेदोत्रमयं भूतेन भव्यं वातवत्तसेनानुजरन्यनादिरोहति ओम नीतावानस्य महिमामुज्जायास्य पुरुषः वयोस्य विश्वाभूतानित्युरादस्य प्रबन्धे ओम देवायोधौ पुरुषः पादोस्य भवत्पुराणः विष्णुं नित्यग्रामशासनानचनयवे ओम तस्मात् विराजवतिपुरुषः सदा तोद्यो इच्छतपश्चात् भूमिमधौ पुरः ओम यत्पुरुषेणाविराजवतिमदन्नासन्दोऽस्याभिराजन्वेष्वैर्नशरद्वैः ओम तय्यत्किम्बरिडन्द्रौषन्मुरुडन्दामगुराहरिमहिलाभयञ्चसाध्यारटलश्चये ओम तस्मात् विज्ञानसर्वभूतसमृद्धमण्डलान्यप्रसन्नामृतदेवायज्ञानारण्यान्काम्याशये ओम तस्मात् विज्ञानसर्वभूतसमृद्धमण्डलान्यप्रसन्नामृतदेवायज्ञानारण्यान्काम्याशये ओम तस्मात् विज्ञानसर्वभूतरजस्सामान्यजन्येस्मात् तेजस्पस्मादजायताम् ओम तस्मात् अश्वाजायन्तयेकिजोभयावतः गावो हजन्ते तस्मात् तस्माच्चादाभयाभयाः ओम यत्पुरुषं यदधो प्रतिधाम्यकल्पयन्नमहन्निमस्य कौमा उरुकापूरूपानाः उच्यते ओम ब्राह्मणमस्य मुखमासीत्पादराजन्यस्तदापूरूपतस्य यन्मयिष्ठप्रभ्यां शूद्रोपजायताम् ओम चन्द्रमामसूर्यदशक्षसूर्यो जायताम् कान्तश्चागश्चप्राणां वायुपजायताम् ओम नाभ्यामासेनन्तरिक्षं श्रीकृष्णो द्यौस्तमवदतां प्रभ्यां लोकेन्द्रजरोत्रार्थः लोकामकल्पयन्ना ओम धर्तास्यासत्रिदयस्त्रिसंतसंविधात्मकाः देवायन्तत्यन्तं दानापत्यन्तम् ओम यज्ञेन युक्तिमोजन्तदेवासानि धर्माणि प्रमाण्यासन्न देवागं विमानसदन्तयस्तपूर्वैः साध्यासन्ति देवाः ओम अभ्यसम्भूतपुरिवेदसाचाविश्वकर्मणसमवर्तनादि तस्य प्रष्टाविदधोगमे देवतत्पुरुषस्य विश्वमादानमग्रे ओम वेदामिदं पुरुषमहान् ब्रह्मादित्युर्णन्वसहस्रादोकमेव विद्वानमतति अभवदीनान्यपन्था विद्यते जनाय ओम वेदान्तश्रवणेन्दहाजायमानमोधाजायते तस्य धीराप्रयाणं धियोनिं परेयेनां प्रदक्षन्ति वेदसः ओम यो देवेभ्यः तवदे यो देवानां प्रबोधितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नोजायं ब्राह्मये ओम रजं ब्राह्मणं जनयन्तः देवाग्रे तदप्रवन्नो यस्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवाः सर्वशे श्रेष्ठदेवश्रेष्ठपद्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि योगं कश्चिदभ्यान्तं शिष्टं मनिषाण अवं मनिषाण सर्वं मनिषाण अन्तरुत्तं देवीन्यसामि ओम यन्तं भं भट्टक्ष्यै नमः हृदयाय नमः ओम यन्तं भं भट्टक्ष्यै नमः शिरसे स्वाहा ओम यन्तं भं भट्टक्ष्यै नमः शिखायै वषट् ओम यन्तं भं भट्टक्ष्यै नमः भवदाय ओम यन्तं भं भट्टक्ष्यै नमः नेत्रत्रयाय वषट् ओम यन्तं भं भट्टक्ष्यै अस्त्राय भट् ओम बुद्धिमूर्तये नमः ओम बुद्धिमूर्तिपतये शर्वाय नमः ओम अग्निमूर्तये नमः ओम अग्निमूर्तिपतये पशुपतये नमः ओम यजमानमूर्तये नमः ओम यजमानमूर्तिपतये उग्राय नमः ओम अर्कमूर्तये नमः ओम अर्कमूर्तिपतये रुद्राय नमः ओम जलमूर्तये नमः ओम जलमूर्तिपतये हवाय नमः ओम वायुमूर्तये नमः ओम वायुमूर्तिपतये आकाशाय नमः
शिवनामो देवी ओम शिवनामो देवी भगवान विष्णुवे नमः ओम भाम्बराय परमेष्ठात्मने नमः ओम भाम्बराय पुरुषात्मने नमः ओम राम्बराय विश्वात्मने नमः ओम राम्बराय निरुद्यात्मने नमः ओम भाम्बराय सर्वात्मने नमः ओम शिवनामो देवी भगवान ओम सुमे सोमो अग्रवीनंद विष्णान वेषया अगंज विष्णं भवमापश्च विष्णुवेशरी ओम शुभरमसि ज्योतिरसि तेजोसि ओम वायोषधं हरिणान्यवस्मघोष्याणाम् उतवादे सहस्रिणोदमाया उपायोसा ओम आदित्रस्य रेतसो ज्योतिष्पश्यन्दिवासं परोयनिर्गते दिवा तत्व झालेली आहे. बाकी सगळ्या कलशांची तत्वकलश आहेत ते त्या त्या देवतेवर होता. कसं आहे सगळं बाहेर आहे तिकडे काय करूया सगळं बाहेर आहे जोडलेल्या आणि बाहेर गेलं तर होता तुम्ही आता बंद करत आला आहे आणि ते त्याच्यावर ते सगळं ते सोडत द्या होता. आमचं काम आम्ही करूया. काही काय झालं तर शॉर्ट म्हणा तसं नव्हे. वायरी असू दे जॉईंट नसणार ती भिजली तरी चालेल. जॉईंट आहे जॉईंट आहे वायरी जॉईंट केलं आहे त्याच्यावर पाणी पडणार त्या काय ते बघा. चला पटकन कोण असेल माहीतगार कोण असेल तो बघा. परिवार देवतांचे कलश आहेत ते त्याच्या देवतेवर ओढून पूर्णपणे संपवायचे. बंद करू सांगा. परिवार देवतांचे तत्व कलश त्याच्या देवतेच्या मूर्तीवर ओढून संपवायचे. हे पाहत आहे का पण चांगली वाले 2-3 वर्ष मग तुला वारी हो आम्ही होतो याचा ते काय ते बघतील त्यांचं. तोपर्यंत बाळाला आम्ही उभे म्हणजे काय पाणी गेलं तिकडे की स्वामी येईल ना चालू आहे लाईन तो कर तो खाली गेला सध्या पुढे टाकला हो पुढे टाकला ते. काग येतात का तसं नव्हे बाकीच्या कंटाळणार इकडचे. ओम तो देवा वंदनो जतो विष्णुर्जक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्जक्रमे त्रैभारदेवतं समोढमस्य मासुरे त्रीणीपदाविजक्रमे विष्णुर्भूपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यत यतो गतानि मस्पशे इन्द्रस्य युज्यस्य खा विष्णो परमं पदं सदा पश्यन्ति सूरयाः चक्षुर्वसतं तदविप्रासो विपन्यो जातवांसस्तमिन्द्रते विष्णो यत्परमं पदा
ओ गुरुजी वस्त्र म्हणून नंतर अस्य श्री प्राणपरिणामस्य ब्रह्म विष्णु रुद्रार्णयारोग्य समातराणि छन्दांसि प्रियामय भवप्राणाक्षा देवताः आं बीजं ह्रीं शक्ति ह्रों कीलकम् एतासु मूर्तिषु प्राणप्रतिष्ठापने विनियोगः ओम ब्रह्म विष्णु रुद्रभ्यो नमः शिरसि ओम ब्रह्मयजुस्सनाम भगवद्यजुस्सनाम छन्दोभ्यो नमः मुखे ओम प्राणाक्षदेवताय नमः हृदये ओम आं बीजाय नमः गुह्ये ओम ह्रों शक्त्यै नमः पादयोः ओम अं कं कं गं गं पृथिव्यप्ते योगाय आकाशने आं हृदयाय नमः ओम इं चं छं जं झं यं शब्दस्पर्शरूपरसगन्धात्मने ईं शिरसे स्वाहा ओम ॐ तं ठं डं नं नं श्रोत्रचक्षुर्जिह्वा घ्राणात्मने ॐ शिखाय षट् ॐ ऐं लं थं दं धं नं वाक्पाणिपादपायुवस्थात्मने ऐं गवजाय ॐ ॐ वं भं वं भं वं वचनादानविहरणोत्सर्गानन्दात्मने ॐ नेत्रत्रयाय षट् ॐ अं यं रं लं वं शं शं संहरणं शं मनोबुद्ध्यहङ्कार चित्तविज्ञानात्मने अस्थाय घट देवं स्पृष्ट्वाजवेद देवस्य हृदिहस्तं दत्त्वा ॐ आं ह्रीं ह्रों अं यं रं लं वं शं शं संहरणं शं ॐ ह्रीं आं हं स्वस्वहं देवस्य प्राणाः यं प्राणाः ॐ आं ह्रीं ह्रों अं यं रं लं वं शं शं संहरणं शं ॐ ह्रीं आं हं स्वस्वहं देवस्य जीवस्य स्थितः ॐ आं ह्रीं ह्रों अं यं रं लं वं शं शं संहरणं शं ॐ ह्रीं आं हं स्वस्वहं देवस्य सर्वेन्द्रियाणि ॐ आं ह्रीं ह्रों अं यं रं लं वं शं शं संहरणं शं ॐ ह्रीं आं हं स्वस्वहं देवस्य वाङ्मनस्कचक्षुरोदयवाघ्राणवाक्पाणिपादवायुवस्थानि हरिवागप्रस्वस्ते सुखेन जलतिष्ठन्तु स्वाहा देवस्य हरि अङ्गुष्ठं दत्त्वा ॐ अस्यै प्राणाः प्रतिष्ठन्तु अस्यै प्राणाः अक्षरं भजो अस्यै देवतमनजायै महाय जगश्चनो प्राणशक्त्यै नमः सुप्रतिष्ठितमस्तु ततः ॐ इति मन्त्रेण संवृद्ध्य देवं सजीवं ध्यात्वा ॐ ध्रुवाद्यौ ध्रुवापृथिवे ध्रुवसपर्वते ध्रुवं देवस्य कर्णे दक्षिणकर्णे देवमन्त्रं जप्त्वा तत्तद्देवगायत्री मन्त्रं जप्त्वा ॐ महालक्ष्म्यै विद्महे ॐ तत्पुरुषाय विद्महे ॐ वेदात्मनाय विद्महे देवस्य लक्ष्मणे देवगायत्री मन्त्रं जप्त्वा पुरुषसूक्तेन उपस्थाय ॐ
दंडबोल हातामध्ये घ्या. स्वागतवंदे परिपालय सर्वार्थकामसिद्ध्यर्थं स्थिरोपशिवाय नमः. सान्निध्यन्तु सदा देव स्वादशायां परिकल्पयो यावच्चन्द्रावली सूर्यास्तिष्ठन्त्यप्रतिभातिनः तावत्तयात्र देवेशस्थेयं भक्तानुकम्पया भगवन् देवदेवेशत्वं यदा सर्वदेहिनां येन रूपेण भगवन् त्वयाव्याप्तं चराचरं तेन रूपेण देवेशस्वादशायां सन्निधो भव. ततः मूर्तौ तत्तद्देवतामन्त्रेण देवता आवाहयेत्. ॐ भूः पुरुषम् आवाहयामि. दत्तदेव भूः जातवेद असेल. सातेरीं आवाहयामि. ॐ भुवः सातेरीं आवाहयामि. ॐ स्वः सातेरीं आवाहयामि. ॐ भूर्भुवः स्वः सातेरीं साङ्गां सपरिवारां साधकां च षट्टिकां तस्यां मूर्तौ आवाहयामि. भो सातेरी अत्रागच्छ इह दृष्टपूजां ग्रहाण मम सम्मुखे सुप्रसन्ना वरदा भव. देवतामन्त्रेण देवम् आवाह्य ध्यायेत्. भगवतस्कन्धस्थितां भीषणां कन्यावेत्रमाभीषगसन्धस्ताव्यासेवितां हस्तैश्चक्रधराविभीषणेकाष्टापङ्गुणन्तर्जनी विभ्राणां कलात्मिकां शेषरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. काय होऊया पूजेला पूजेला तिथे मंत्र आहेत वेगळे की आहे ते. बोला. पूजा सुरू करू नको. मी माणूस पाठवतो ते मुख्य आचार्य आहे ते वरती जाऊ दे. सगळ्यात आता आचार्य मी देतो पुढचं काम करून करतो. पूजा दुसऱ्या सांगतो पाठवून आलो तिकडे सर्व भजनार्थी पिंपरी तो घेऊन गेलाय तिकडे पिंपरी तो भाडा घेऊन गेलाय पिंजोड. त्याचं पिंजर द्या त्याला तिकडे. उपलब्ध नाही आहे. पंचमी पाठवतो. पंचमी टाकून बऱ्याचशा वस्तू आत ठेवलेल्या आहेत सगळं का स्नानासाठी. जाऊ नका नाही आपल्यावर
ओम महाकश्यवतमा भूता भूततमा मेद्या मेद्यतमा अमृता अमृतरसा आद्यास्ताभृतां प्रतिजतां प्रतिरक्षामि भगवान्। ओम सपरिवार साधेर्यै नमः इदं वाक्यं समर्पयामि। आसनात राहिले का? आसनात राहिले का? हा? आसन? हो इति मंत्रेण आसनं काही म्हटलं ना मी. हो. ओम इति आसनं दत्वा ओम इमापश्यवतमा भूता भूततमा मेद्या मेद्यतमा अमृता अमृतरसा आद्यास्ताभृतां प्रतिजतां प्रतिगृह्णातु भगवान्। ओम सपरिवार साधेर्यै नमः वाक्यं समर्पयामि। ओम इमापश्यवतमा मेद्या मेद्यतमा आद्यास्ताभृतां प्रतिगृह्णाताम्। ओम भूर्भुवस्वः सपरिवार साधेर्यै नमः अर्घ्यं समर्पयामि। ओम इमापश्यवतमा भूता भूततमा मेद्या मेद्यतमा अमृता अमृतरसा अमृता अमृतरसा आचमनीयास्ताभृतां प्रतिगृह्णातां प्रतिगृह्णातु। ओम भूर्भुवस्वः सपरिवार साधेर्यै नमः आचमनीयं समर्पयामि। ओम इमापश्यवतमा भूता भूततमा मेद्या मेद्यतमा अमृता अमृतरसा साधुतां प्रतिगृह्णातां प्रतिगृह्णातु। ओम भूर्भुवस्वः सपरिवार साधेर्यै नमः स्नानं समर्पयामि। अथ पञ्चामृतैः स्नपयिष्ये। ओम आद्याय स्वसमेते विश्वतस्वमोक्ष्यं भवाभाजस्य संगते। ओम ऋग्रावणो अकारिषं विष्णुरश्वस्य वाजिनाः सुरभिनो मुखाकरत्रणायो ओम घृतं मे विषेदनमस्य यो निर्घृतेषु दोघृतमस्य नाम अनुष्ठनमावहमादयस्मस्माः घृतं विषभोक्ष्यमयन्। ओम मधुमादावदाजलिनमुग्रं विदधाः भेदसंकोषधीः मधुनक्तमयोजसो मधुमत्मार्तिममृताः मधुद्यन्तपुनःपिता मधुमां वनस्पतिर्मधुमावस्तु सूर्याः नाधीर्गवो भवन्तः। ओम स्वभवस्पतिजाजनमने स्वातन्त्राय स्वावेदनाम्ने स्वातन्त्राय भ्रूणाय वाजवे बृहस्पतये मधुमामुताभ्यः। ओम भूर्भुवस्वः सपरिवार साधेर्यै नमः निरपञ्चामृतस्नानं समर्पयामि। पञ्चामृतस्नानं दे शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानं दे आचमनीयं समर्पयामि। ओम जातवे रसे सुलभां सोममनादि यतो निदहातिवेदाः स्नानं प्रठदति दुर्गाणि विश्वां वैव सिन्धं दुरितात्यग्निः देवमन्त्रैः संस्नाप्य। ओम गन्धद्वारान्ध्राधरणां नित्योष्टां गरीषणीं ईश्वरीं सर्वभूतानां तापिहोपवये श्रियम्। ओम भूर्भुवस्वः सपरिवार साधेर्यै नमः गन्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। आचमनीयं समर्पयामि। ओम दलितजनोढं प्रभवाणय दिवाजं देवानां समन्वयश्च शक्ने भवासिनात्वाकार्येणाभिभाविष्यामि तत्। सपरिवार साधेर्यै नमः अवायुदेवताभ्यो नमः। माङ्गलिकस्नानं समर्पयामि। तदन्ते उष्णोदकस्नानं समर्पयामि। तदन्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। अपोषिष्टे तीर्थस्नानं गरीषसिन्धुविभागोगैर्निमरामृतस्नाने नियोगः। उमापूर्णमयोगोस्नानं वज्रस्नानमयनाजयप्रदेशवश्वतमरसस्य भाजयनाः शरीरिममताः तस्मारङ्गममो यस्य क्षयाय अमथः पूजनयधारणः। ओम भूर्भुवस्वः सपरिवार साधेर्यै नमः मलापकृष्णस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। पंचामृतपूर्वाराधनार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि। पाकिस्तान आहे ती बाकी हे दिले गंगागड आहे ते अभिषेकाला घाला. पंचामृतपूर्वाराधनार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. नैवेद्यार्थे पंचामृतनैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम ज्ञानाय स्वाहा. ओम दानाय स्वाहा. ओम गमनाय स्वाहा. ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. उत्तराभूषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. करोवर्धनार्थे चन्दनं समर्पयामि. उपवासार्थे पूगीफलताम्बूलं सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां शेषोपचारार्थे नमस्कारः
पुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि आवाहनं ददामि द्वारकं भुजान्ते ददामि क्षम्यतां परमेश्वरी अनेन पूर्वार्चनेन जगन्नाथ सपरिवार साधे प्रयतां उत्तरे निर्माल्यं विसृज्य अभिषेकं कुर्यात् ओम जातवे रसे सुनवाम सोममनादि यतो निरः दिवेदः सनः पठदति दुर्गाणि विश्वानादेव सिन्धं दुरिताष्टगतिः ओम तामगनिवर्णां तपसां फलन्तीं मयोजनीं कर्मफले प्रयुक्तां दुर्गां देवीं च शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः ओम हरे त्वं पालयामि योगस्मान् स्वस्तिरति दुर्गाणि विश्वा ओष्टपृथ्वी बहुलान पूर्वी भवान् दुर्गाजतनयाय संयोः ओम विश्वादिनो दुर्गः जातवेदस्तिन्दं ननावादुरितादिवर्षे अग्ने अस्तिवन्दनसारणानो ओम प्रतनाजलकसहमानमप्रभगनिकहुवेम परमात् सहस्रात् सनः पर्णपदे दुर्गाणि विश्वाक्षामत्तेजो अतिदुरिताग्निः ओम रत्नोषिकमीड्यो अध्वरेषु सनाच्च होदानं यश्च सत्सि स्वाञ्जाग्नेतर्वं विप्लयस्मास्मभ्यञ्जतौ भगवाञ्जस्वा गोभिर्जुष्टमयजो निष्ठं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नागस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवीं लोकहितमादयन्ताम् ओम ईशादेवहोमनयज्ञने शांति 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 नमस्ते राज नमस्ताम राज राज नमस्कार राज नमो राज हिमाय नमो देवाय देवाय नमो तेजामि देशनो वृक्षे धोरिये धो नमस्कार नमः शंभवे नमो भवे नमः शंकराय नमस्काराय नमः शिवाय शिवनाय नमस्ते राय नमोयाय नमः आर्याय नमायाय नमः शरणाय शरणाय नमः आर्याय नमायाय नमः शक्त्याय नमेन्याय नमः सिद्धाय नमः ओम शंजमे मजस्तमे प्रियंजमे कामस्तमे कामस्तमे सौमनसस्तमे वरदंजमे श्रेयस्तमे वस्यस्तमे यशस्तमे भगस्तमे द्रविणंजमे यंदानमे सरदानमे क्षेमस्तमे प्रतिष्ठमे विष्णंजमे महास्तमे संविष्णमे ज्ञानंजमे सुष्टमे प्रसुष्टमे श्रीरंजमे रजस्तमरंजमे रुपंजमे यक्षंजमे नामयंजमे जीवाष्टमे दीर्घा युत्पंजमे नमित्रंजमे भयंजमे सुरंजमे षडंजमे सुषाजमे सुदिरंजमे ओम षडादेव ओम यज्ञमे बृहस्पति रुद्धामदारे षडो विषयेति वासु तवाजं मधुवक्ष्यामि मधुवरिष्यामि मधुदेन्देवेभ्यो अयमुद्यसर्वश्रोषेण्याः मनुष्येभ्यः ब्रह्मा देवाः वन्दु शोभायै पितरो नुमदन्तो नमो रुद्रेभ्यः ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ मदो देवावन्दनो विष्णुर्जगमे ब्रह्म्या सप्तधानोभिः इदं विष्णुर्जगमे त्रिधानिददेवनं समूढमस्य वांसुवे त्रीणिपदाजगमे विष्णुर्भूपादाभ्यः उदराणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यन्तजगोप्रदानि पुष्करेन्द्रस्य यज्ञस्तका तद्विष्णोः परमं परं सदा पश्यन्ति सोमयाः देव चक्षुरायुधं तद्विप्राः सोमन्यवो जातवांसस्येन्द्रते विष्णोः यन्तो नमं पदम् ॐ महान्तन्नामयीनां सम्राजं जर्षणीनां देवी ॐ देवस्य त्वासुरिदोषसमेष्टिनोर्बाहुभ्यां पूष्णवस्त्राभ्यामेन्द्रियेणाभिषिञ्चामि फलाय श्रिययजदैनाध्याया ॐ भूर्भुवस्वः अमृताभिषेकोऽस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु ॐ भूर्भुवस्वः अवायुजलाभ्योनाभिषेकस्नानं समर्पयामि नाभिषेकस्नानं ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानं ते आचमनीयं समर्पयामि ततः देवमन्त्रेण देवहस्ते स्थितं कङ्कणं विसर्जयेत् देवपुसाला वस्त्र आहे त्या देवहस्ते स्थितं कङ्कणं विसृज्य पूजनं विधाय
पार्श्वे स्थितं कङ्कणं विसर्ज्य हे ठेवलंय हा. तुझ्या पलीकडून येऊन खुशी काय नंतर काय रे अजून 2 मिनिटं द्या अजून 2 मावतील द्या हा. 2 मावतील द्या हे ठेवलंय हा. पुढं वा. ॐ इमा आकर्षपदमा पूजा पूर्णमा वेद्या वेद्यतमा अमृतामृतरसा वस्त्रास्तानुषताम् ॐ भूर्भुवस्वः आता नेसवायचे नाही या होय होय फक्त कोपर बाळायची आता कुठे आला सूत्र वस्त्र वस्त्र ओम भूर्भुवस्वाहाय नमः वस्त्रार्थे महावस्त्रं समर्पयामि ओम महापश्वतमा पूता पूततमा वेद्या वेद्यतमा अमृतामृतरसा यज्ञोपवेदास्तात्सदां प्रतिगृहीतताम् अवाहितदेवताभ्यो नमः यज्ञोपवेदं समर्पयामि अक्षतां समर्पयामि पञ्चुकेवस्तार्थे अक्षतां समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ॐ इमे गन्धाश्रवन्ता सर्वगन्धैरलङ्कृताः भूता ब्रह्मपवित्रेण भूता सूर्यस्य रश्मिभिः ॐ भूर्भुवस्वः सपरिवारसाधीर्यै नमः कृपया शांतता माना पुढील कार्यक्रमाची कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्यांचे तुम्हाला सर्वांना सांगतोय. कृपया शांतता मानावी. भूता ब्रह्मपवित्रेण भूता सूर्यस्य जरा रश्मिभिः महिला वर्गाचा आवाज जास्त येतो आहे. पूजापते कालोद्भवानि पुष्पाणि समर्पयामि इमे पुष्पाश्वादित्याः सर्वगन्धैरलङ्कृताः पूजा ब्रह्मपवित्रेण भूता सूर्यस्य रश्मिभिः सर्वसाधीर्यै नमः पूजापते कालोद्भवानि पुष्पाणि बिल्वपत्रं समर्पयामि बरं, कृपया इकडे लक्ष द्या. आता तुलसी पत्राणि च बिल्वपत्राणि च वारपुत्रांना पूर्ण केलं जाईल. त्यानंतर वारपुत्र संचालनानंतर पुढील कार्यक्रम हा जो गडबडीचा जो कार्यक्रम आहे तो देवाचा देवीचा ओवाळून तो मतदान माडिंगणाच्या हातात दिला जाईल. माडिंगणानंतर पुढे वाजत गाजत तो सीमेपर्यंत पोहोचवला जाईल आणि येताना इमे सूर्यस्य रश्मिभिः सर्वसाधीर्यै नमः धूपं समर्पयामि इमे दीवाशुभादिव्याः सर्वगन्धैरलङ्कृताः भूता ब्रह्मपवित्रेण भूता सूर्यस्य रश्मिभिः सर्वसाधीर्यै नमः दीपं समर्पयामि ज्योतिषुब्रं च तेजश्च देवानां सदनं प्रियं प्रभाकरस्तु भूतानां दीपोऽयं प्रतिगृह्णाति
एकाच वेळी जर कुठेतरी असा संभ्रम निर्माण झाला तर तुम्हाला काही होऊ शकतं. त्याच्यामुळे ही शक्यता घ्यावी, नाहीपेक्षा विपरीत परिणाम त्याचे होऊ शकतात. एवढंच मला सांगायचं होतं. हो ते जानेकर तुम्ही जरा आपण तयारीत राहायचं आहे. काही मित्रांना हात देत आहोत. ओम श्री संतति संधीयते प्रजावृत्तिरेवं वेदा यात्रिकाय यासाठी लागणारे तुम्ही गोळ तयार नव्हते वाटेकला प्रदक्षिणा काढून ठाणेकरांच्या हाती पुढे प्रदक्षिणा पहिला सांगणं पण पुढे काय त्याच्यासाठी आज जी काय गावात जी काय त्याची वेस असा तिला लक्षात आज त्या सगळ्या जी आठवण करू आज जा उचलून आज तिथं तिला लक्षात आज तो हरिमन पुरुष आज ती अशी घेडो आज आपला आज तिचा सांगणारी आज ती सुद्धा आज तीच गरज असा आणि आजची गरज असा आज हा जो काय घाट घालते या मर्यादेकडे असलेली वाईट बाधा ती वाईट बाधा आज त्या गरीबावर बसून रूढीप्रमाणे आता केला असं ऐकलंय का जाताना जीवनाभोवती 3 प्रदक्षिणा करून चौथ्या प्रदक्षिणा तिकडे सीमेत जाऊन सीमेत सोडून
त्याच्या ताब्यात घेताना परिणाम होतो. आज ह्या सगळा जर करायचा तर आज सगळा हा पूर्वजाच्या सांगण्या आज सगळा देवतेकडे आज देव तत्वाम हा तुषार, हे तुषार, ते उपर्ण जरा दे, एक वेगळं. उद्धार करून असलेल्या अडी अडचणी तू सुद्धा आज वेळेत साथ देऊची आणि ह्या तुझ्या ताब्यात तू घेऊचा आज ह्या कल्पनाचं नाव निरंतर मी जरी निपातो मंत्र मंत्र घेऊन तू जाग्यावर
आता नेहमी बनतोय पानाव जमेल गावात कुठे असतील तर त्याने मंदिरामध्ये यायचं आहे. गुरुजी नो अनाउन्सिंग आता केलं आता मग अनाउन्सिंग केलं आता माझा नाही आमचं तिकडे बाहेरचं नकुळ विठ्ठल गव्हाण यांच्या मुलीनं जर ती साडी अंगवली होती त्या साडी जर असेल तर आता थोड्याच वेळात ती साडी देवीला नेसवणार आहोत तरी त्याने ती सोय करावी आणून द्यायची असेल. बाकी जण इकडे फुलं आणि बेलाची पानं ठेवून दे. 5 मिनिटात येतो सर्व करून देतो. मला चालेल चालेल. बाकी जण बेल फुलं घालून घे. हो, येऊन दे. साफसफाई झाली ना आता
भाभी ह्या सगळ्या झाल्यानंतर देवी नेसव होई आता भावरा आणून गेले हो हो देवी नेसव होई दोघांना सांगणार हां आत्ताच सांगतो हार आलेले आहेत हार आणले देऊ इकडे आणले सगळे नाही आता नाही तो विचार इकडे देवीचा मोठा हार आणला का विचार दोबा दिसतात तो देवीचा हा इथे ठेवलाय तो बाहेर जा.
सोडव हो सोडव आता बाबी येता हो सगळे आयची कुठे बापून काय कैची साडी काय नाही तर मावरा येत आहे ना हां मावरा आणते देवीचा मुख कुठं आणतो हां देवीचा मुख आहे ना हो हे जरा इकडे शूटिंग बंद करून
ज्ञानेश्वर कॉर्पोरेटर सुभाषे 1000 रुपये, विनोद विनायक शेट्टी सुभाषे 501 रुपये, रवींद्र चंद्रशेखर देसाई सुभाषे 501 रुपये, विनोद विनायक शेट्टी देवेंद्र नारायण सावंत 201 रुपये, शैलेश शेट्टी 100 रुपये, शिवाजी बंधू शिरोळ 2100 रुपये, प्रकाश चंद्रराव रोड 511 रुपये, सरकारी प्रकाश रोड मुरबे 510 रुपये, प्रकाश दत्तात्रय राणे पंचुली 1000 रुपये, रवींद्र सूर्याजी गवळ शिरोळ 2251 रुपये, ऋग्वेद रवींद्र गवळ शिरोळ 1001 रुपये आणि ईश्वरी नारायण सावंतवाडी 751 रुपये आणि अदिती गवळ पंचुली 6011 रुपये, दत्ता सूर्यकांत गवळ शिरोळ 500 रुपये, वसंतराव आगाव 11 रुपये, अक्षरा शिवाजी 1000 रुपये, दर्शन प्रसाद गावडे 810 आत्माराम जेव्हा देसाई भरपाल 1000 रुपये, दर्शन प्रसाद गावडे 1111 रुपये, गोविंद प्रभू गवळ शिरोळ 1000 रुपये, विद्याधर वर्धन गवळ पंचुली 1005 रुपये, कैलासवासी सहदेव विष्णू धुरी यांच्या स्मरणार्थ सहदेव कलाकार धुरी यांच्याकडून 1000 रुपये, वंदिनी मदन राणे पाल 1000 रुपये, मनोहर अर्जुन गिरडे पालवे 1011 रुपये, उल्हास बादशाह धुरे पंचुली 1000 रुपये, चंद्रकांत विश्वनाथ धुरी बरुळा 200 रुपये, दिलू अर्जुन गिरडे पालवे 851 रुपये, मनीषा संदीप राणे बांधा 511 रुपये, निरंतर रवींद्र राणे 511 रुपये, प्रकाश गुलाबी पेंडेकर पंचुली 510 रुपये, विलास राजेंद्र गोरे 1001 रुपये, ज्ञानेश्वर वासुदेव राऊत अकोली 500 रुपये, प्रकाश विलास रामा काळेकर गोरे 1001 रुपये, शंकर गोविंद शेर गोवा 2035 रुपये, प्रतिभा प्रकाश नाईक गोरे 111 रुपये, रुपाली गुलाबी गवळ गोरे 200 रुपये, नंदा रामा गवळ परवणे दत्तरी गोवा 1111 रुपये, महेश श्रीधर देसाई भरपाल 200 रुपये, अजय दाजी देसाई भरपाल